नमस्कार. आज आपण बनवणार आहोत दही पुरी. चला तर मग सुरू करत आपल्या आजच्या व्हिडिओला. मी ते पुरी फोडून घेतली आहे वरच्या साईडने. 3 पुऱ्या फोडून घेतल्या आहे. त्यानंतर त्यामध्ये मस्त उकडलेला बटाटा टाकून घेते थोडा. त्यानंतर बटाटा टाकल्यानंतर मी एका बाउलमध्ये दही घेतले, मस्त घट्ट दही घेतले. त्यामध्ये 1 चमचा साखर टाकून घेतली आणि मस्त मिक्स करून घेते. हे मस्त मिक्स झाल्यानंतर हे आपल्याला त्या पुरीमध्ये टाकून घ्यायचे. मस्त भरभरून टाकायचं आहे आपल्याला हे दही यामध्ये. दही टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा. मी कांदा मस्त बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर टोमॅटो देखील मी मस्त बारीक चिरून घेतला आहे, तो देखील यामध्ये टाकायचा आहे आपल्याला. हे सर्व टाकल्यानंतर मी गुळाची चटणी आणि चिंचेची चटणी केली होती, म्हणजे गोड आंबट चटणी, ती यावर टाकून घेऊयात. आणि त्याचप्रमाणे मी पुदिन्याची, कोथिंबीरची, हिरव्या मिरचीची चटणी केली, ती देखील यावर टाकून घेते. तुम्हाला यांची रेसिपी पाहायची असेल तर माझ्या चॅनलवर नक्की बघा. त्यानंतर थोडंसं मीठ स्प्रिंकल करते यावर. त्याचप्रमाणे थोडीशी लाल मिरची पावडर टाकते यावर, थोडीशीच टाकायची आहे. त्यानंतर चाट मसाला टाकते, थोडासा स्प्रिंकल करते यावर. चाट मसाला टाकल्यानंतर आपल्याला यावर मस्त अशी शेव टाकायची भरभरून आणि आपली दही पुरी रेडी आहे आता. फक्त डेकोरेशनसाठी वरतून थोडंसं दही टाकायचं आणि गोड पाणी टाकायचं. नक्की ट्राय करा ही रेसिपी घरी. आणि जर तुम्हाला ही आपली आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा की कसा झाला आहे आपला आजचा व्हिडिओ.